होरपळलेल्या मातीला जीवनदान मिळावे. होरपळलेल्या मातीला जीवनदान मिळावे अन तुझ्यावर आस लावून बसलेल्या जीवांचे जगणे हिरवेगार व्हावे. होरपळलेल्या मातीला जीवनदान मिळावे अन तुझ्यावर आस लावून बसलेल्या जीवांचे जगणे हिरवेगार व्हावे. त्यांचे अवघे जीवनच जणू विठ्ठलमय व्हावे. तुझ्याच रूपात पडलेले ते पहिले अमृतामय थेंब, तुझ्याच रूपात पडलेले ते पहिले अमृतामय थेंब निर्गुण निराकार रूप घेऊन चराचरात व्याप्त होत वसुंधरेच्या गर्भात विठ्ठल रूपाने येऊन दाही दिशा सुगंध पसरवतात. पानोपानी हिरवळ पसरवत त्यांच्यात एक नवी चैतन्य रूप ऊर्जा निर्माण करतात. सोन्याची पहाट घेऊन आलेला तो विठ्ठल बीज होऊन मातीत रुजतो. तो विठ्ठल स्वरूपी पाऊस म्हणजे आसुसलेल्या पोशिंद्यांच्या स्वप्नांना मिळालेले वरदानच. मुक्त हस्ते उधळण करत पडतो तो भारावलेला पाऊस. लाही लाही झालेल्या मातीची कूस मनाचा दाह शांत करत अलवारपणे आपला सुगंध सर्वांगात भरते. लाही लाही झालेल्या मातीची कूस मनाचा दाह शांत करत अलवारपणे आपला सुगंध सर्वांगात पसरवते. नवी आशा मनात प्रज्वलित करत परत एकदा नव्याने प्रसवते. मातीच्या पिढा सहन करत आणि शेतकऱ्यांची रीती झालेली झोळी सुखाने भरत अवघाची संसार सुखाचा करीन या उक्तीस सार्थ ठरवत. चिंब चिंब झालेला देह रोमारोमात शहारा निर्माण करतो. चिंब चिंब झालेला देह रोमारोमात शहारा निर्माण करतो. प्रेमाचा वर्षाव करत माती आभाळाला कवेत घेते. घट्ट मिठीने आलिंगन देत अन दोन जीवांचे निस्सीम प्रेम असेच भरभरून वाहन चिरंतन व अबाधित राहो असा जणू अवघ्या विश्वाला संदेश देते. सृष्टीचे रूप अजूनच खुलवत दोघांच्या नात्यात समरूपता ठेवण्याचे काम अगदीच निश्चलपणे पार पाडतो. असा तो विठूच्या रूपातील पाऊस. धन्यवाद. आजची रचना आपल्याला कशी वाटली लाईक कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच एका सुंदर रचनेसोबत लवकरच भेटू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.